चिचुरडा, चिंचारडी अशी वेगळी वेगळी नावं असणारी रानभाजी ही मला त्र्यंबकेश्वरला रस्त्यावर एक बाई विकत होती, तिच्याकडे मिळाली। रानामध्ये काटेरी झाड असतं, त्यालाही फळं येतात, देठाला काटे असतात वांग्यासारखे, आणि ते स्वच्छ धुवून काटे देठाकडचे जे देठ असतात ते काढायचे असतात। बऱ्याचदा काही जण देठाकडचा शेवटचा भाग ठेवून सुद्धा बनवतात। चवीला कडू पण आयुर्वेदामध्ये खाल्ली जावी मान्यता दिलेली औषधी आणि फायबरयुक्त अशी ही रानभाजी चिंचारडी। मुंबईत शक्यतो कातकरी बायकांकडे वगैरे रस्त्याच्या कडेला विकताना मिळते। बनवायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत। मी ती ठेचून घेतले, ठेचूनच घेतात आणि 2-3 पाण्यातनं ती अशी घट्ट धुवून पिळून काढतात, कडू असल्यामुळे चवीला। सेम टू सेम कारल्याच्या भाजीसारखी लागते, कारल्याच्या भाजीपेक्षा पण अप्रतिम चव लागते। मी ते वरवंट्याने ठेचून उकळत्या पाण्यातनं काढून घेणार आहे पिळून, कारण जास्त कडू ती खाल्ली जाणार नाही। काही लोक ती तशीच बनवतात, म्हणजे ती उकळून किंवा ठेचून धुवून वगैरे घेत नाही, डायरेक्ट ठेचून बनवतात। मी ती थोडी ठेचून उकळत्या पाण्यातनं काढून घेतली आहे आणि कारल्याची भाजी बनवतो तशीच। बहुतेक रानभाज्या सगळ्या सेमच बनवल्या जातात। ह्याच्यात मी कांदा, खोबरं, लसूण आणि मालवणी मसाला, मीठ एवढंच वापरलं आहे। ह्याचा खरडाही बनवला जातो हिरवी मिरची लसूण घालून। आता मी पहिले ठेचून घेतली आहे बघा मस्त, आणि ती उकळतं पाणी ठेवलं एका बाजूला, त्याच्यात टाकून ती उकळवून पिळून घेणार आहे। उकळत्या पाण्यात गॅस बंद करायचा आणि मग टाकायचं आहे, जास्त शिजवायची गरज नाही। आणि मग थोडी थंड झाल्यावरती पिळून घ्यायची। चवीला कडू असल्यामुळे मी असं केलं आहे, ह्याने तिची चव तर जात नाही, चांगली लागते, थोडा कडूपणा कमी होतो। आता हळद, मालवणी मसाला, राई जिरे, कांदा, खोबरं, बस त्याच्यात ती छान अशी परतवायची। पटकन शिजते, शिजायला वेळ लागत नाही, आपण ऑलरेडी उकळत्या पाण्यातनं घेतली आहे, त्यामुळे खूप शिजवायची अशी गरज नाही। राई जिरं तडतडलं लसूण ठेचलेला एक 5-6 पाकळ्या, लसणीने चव येते। कांदा, मीठ चवीनुसार। ह्या भाज्या वर्षातनं एकदा खाल्ल्या जाव्या असं आयुर्वेदामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे। जुनी लोक रानातनं पावसाळ्यात किंवा ह्या दिवसात अशाच भाज्या आणून करून खात होते, बिनखताच्या आणि आपोआप उगवणाऱ्या। हळद, मालवणी मसाला हे छान सगळं परतवून घ्यायचं खमंग, आणि नंतर आपली भाजी टाकल्यानंतर एक झाकणात पाणी ठेवून 1-2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची। मग ओलं खोबरं घालायचं, परत 1-2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची की आपली भाजी तयार आहे चपाती किंवा भाकरी बरोबर खाण्यासाठी। अप्रतिम अप्रतिम चवीला लागते, कारल्यासारखीच, कारल्यापेक्षा पण छान। कारल्याची भाजी पण सेम आपण अशीच बनवतो।